ओ अगे खाऊ दे का त्याका, बिचारो भुको असतलो. त्याका भूक लागता ग. परबानो, हा ही तुमची 3 पोरा जरा वेगवेगळी दिसतात ना. अहो आमचे नाहीत ते झील. मग आमच्याच जिल्ह्यासारखे असत ते. अहो म्हणजे आमच्याच जिल्ह्यासारखे. हाय मुंबईत इले आहेत. तो जो हापचड्डीवर दिसता ना, वैलेवरचे सावंत असत ना, त्यांचो धाकटो झील. होय काय? खूप शिकलो हा, पण सध्या जॉब शोधता. जॉब शोधतास काय? अच्छा काही झालं नाही ना तर माझी रिक्षा असा. आणि तो मधलो हा ना, ते टेंबावरचे बागवे असत ना, त्यांचो झील. बागवे बागवे तो पण खूप शिकलो हा. दिसता दिसता ते चष्म्यावरून दिसता. मस्करीचा स्वभाव. तो मिल मध्ये कामाक जाता. कामाक जाऊ जर तुका रिक्षा होईना तर माकाच फोन करा. हो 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 हो. हा आणि ह्यो छोटो हा तो तावड्यांचो झील. अच्छा तावड्यांचो झील काय? हो ITI करता. ITI कुठे? माटुंग्यात. माटुंग्यात? अरे ते सायनच्या पुढे रिक्षा जात नाही ना. हो पण स्टेशनला जाऊ जर रिक्षा लागली ना तर माका फोन करा. भाऊजी बाकी तुम्ही काय हो म्हणा, पण तिन्ही झील सोन्यासारी असत. आता मुंबईत शिकू केल्यात, कामा केल्यात, मग बाहेर किती राहतले ना, म्हणून म्हटलंय आपल्या घरात असा हकडेच राहा केव्हा. चांगला चांगला. हे पण चांगला वाईच हा. आणता. मालवणी माणसा मुंबई केलास म्हणून मालवणी बोला कला जानको. काकांनो 1 मिनिट हा. अहो काकांनो. कोण कोण? अरे पाया कित्याक पडत? काका चप्पल काढत होते. कित्याक? ते आता माका मुंबईत जॉब लागला. हो वा. तर आता म्हणतोय मुंबईतच राहतोय. का? अहो जॉब लागलो ना. अरे वा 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 वा. हकडे आणि पाणी घेऊन जावा. हा आणतय. काकांनो कोण? तुझी काकी. एवढं सुरेल घरात कोणाचा आवाज हा? तुझ्या काकीच होत ना. हो चला मग. थांबा पाणी घेऊन येते. हा हकडे यावा. हा येतय. एक तो हकडे जॉबला इलो म्हणजे तो हकडे राहतलो. आपणाकच 2 BHK फ्लॅट नाही पुण्यात, तर त्याका काय डोक्यावर बसवाल? मी बघतोय काहीतरी थाप मारते. हा हे घे. काका हे किती आहे? नको मग असू दे. हा आता या रवाचा विषय काढतो. काकांनो. अरे मेल्या नशीब काढलंस तू. अरे आजच रवाक मुंबई केलंस आणि आजच आमच्या समोरची रूम खाली झाली. हाऊ पण तू म्हणत अशी तर एकदम कमी भाड्यात तुका ती रूम देतय. हे बघ आता तू मोठं झालंस, प्रायव्हसी होई तुका ती रूम देतय. काकांनो कंपनीकडनं माका खोली मिळाली. अरे वा. अरे म्हणजे हे बघ, एक तर किती वर्षांनी तू येईलस आणि असो दुसरीकडे जाऊन राहतलस. अरे आमच्या डोळ्यासमोर राहा खोयोस. अरे तुझी काकी तर म्हणत होती ह्या का हयच ठेवा. होय तर. गे काके एवढाच ना, टेन्शन नको घेऊ. हे बघ तसं पण सॅटर्डे संडे माका ऑफ असत. मग मी काय म्हणतो फ्रायडे नाईट पासून हैसर येत आहे. म्हणजे आठवड्यात ना 3 दिवस तुमच्या सोबत.